हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी बनवलेला आहे माझ्या पद्धतीने चायनीज फ्राईड राईस। तर सोप्पा आहे, तसं काही अवघड वाटला नाही मला। तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर फ्राईड राईस बनवण्यासाठी लागणार होत्या भरपूर भाज्या। तर माझ्याकडे कोबी होता, फरसबी होता आणि शिमला मिरची होती आणि कांद्याची पात होती। तर या भाज्या मी बारीक अशा कापून घेतलेल्या होत्या। तर भात करायचा नव्हता मला, तर मग मी राहिलेल्या भातापासूनच करायचं ठरवलं। तर मग गॅसवर कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतलं। तर तेल गरम झाल्याच्या नंतर मी बारीक चिरलेला भरपूर असा लसूण यामध्ये घालून घेतला आणि लगेचच कांदा घालून घेतला आणि 2-3 हिरव्या मिरच्या ज्या बारीक चिरून घेतल्या होत्या त्या देखील यामध्ये घालून घेतल्या। तर आपल्याला हेच सगळं 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे। पण फ्राईड राईस आपण पाहिला असेल तर तो हाय फ्लेमवर केला जातो। तर मी देखील इथे ट्राय केला, पण माझी कढई छोटी असल्यामुळे मिक्स करण्यासाठी थोडंसं अवघड जात होतं। तर कांदा थोडासा ब्राउनिश झाला की लगेच आपल्याला भाज्या घालून घ्यायच्यात। भाज्या घालून झाल्याच्या नंतर 2 मिनटंच आपल्याला भाज्या परतून घ्यायच्या, जास्त शिजवायच्या नाही आहेत, थोडासा क्रंचीनेसपणा ठेवायचा। तर 2 मिनटं भाज्या परतून झाल्या की त्यामध्ये लगेच मी चिली सॉस, सोया सॉस आणि शेजवान चटणी घालून घेतलेली आहे। तर शेजवान चटणी मी ते 2 चमचे घालून घेतली, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता। सॉसेस देखील तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करून घेऊ शकता। आणि हे सगळं घालून झाल्याच्या नंतर छान मिक्स करून घेतलं आणि 1 चमचा व्हिनेगर देखील ॲड केला मी यामध्ये, त्याने देखील छान टेस्ट येते। ऑप्शनल आहे, व्हिनेगर असेल तर घातलं तरी चालेल। तर आता हे सगळं मिक्स करून झाल्यावर मी जो भात शिल्लक राहिलेला होता तो यामध्ये घालून घेतला आणि छानपैकी सगळा मिक्स करून घेतला। तर अगदी टेस्ट फ्राईड राईस सारखीच आहे, जो आपण बाहेर खातो त्या फ्राईड राईस सारखीच आहे, फक्त मी ते घरगुती तांदळापासूनच केलेला आहे। तर मस्त झाला असा 2 मिनटं छान परतून घेतलं। हाय फ्लेमवरच सगळी प्रोसेस इथे मी केलेली आहे आणि मस्त गरमागरम असा चायनीज फ्राईड राईस इथे तयार झाला। वरती कांद्याची पात थोडीशी घालून घेतली आणि मस्त असा सर्व करून घेतला। मस्त गरमागरम असा चायनीज फ्राईड राईस इथे तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता। आवडत असल्यास आणखी थोडीशी कांद्याची पात यावर मी घालून घेतलेली आहे। तर गरमागरम इथे चायनीज फ्राईड राईस तयार झालेला आहे। तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि अशा छान छान रेसिपीसाठी ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत राहा।